नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीत आपलं स्वागत. प्रवीण अकॅडमीच्या संदर्भात किंवा स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल तर आम्हाला 7410009900 या नंबरवर कॉल करून तुमच्या शंका विचारू शकतात. पुण्यामध्ये नाशिकमध्ये ज्या लोकांना अभ्यास करायचा असेल तर तुमचं नेहमीच स्वागत असेल. तर आज आपण भारतीय संविधानाचा भाग म्हणजे भारतीय संविधानामध्ये जे 22 भाग आहेत, 24 भाग आहेत टोटल, त्याच्यापैकी 22 भाग जे मूळ संविधानात होते त्यांच्या संदर्भात काय करणार आहोत, विचार करणार आहोत. तो भारतीय संविधानाचे भाग 22 मध्ये डिवायडेशन केलेलं आहे, ते आपण आज काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. बघा भाग 1 मध्ये काय आहे, भाग 1 मध्ये काय आहे, जसं की तुम्ही जर विचार करणार भाग 1 मध्ये संघ आणि राज्य यांचा संबंध दिला आहे. संबंध नाही, संघ आणि राज्य यांचं काय दिलंय, क्षेत्र दिले आहे. बघा कलम 1 ते 4, ठीक आहे, कलम 1 ते 4. त्याच्यानंतर भाग 2 मध्ये दिले आहेत नागरिकता. भाग 2 मध्ये काय दिलंय, नागरिकता. कलम 5 पासून ते कलम 11 पर्यंत दिलेले आहेत. भाग 3 मध्ये दिले आहेत मूलभूत अधिकार. भाग 3 मध्ये काय दिले, मूलभूत अधिकार. कलम 12 ते कलम 35 आपण यांच्याबद्दल डिटेल शिकणार आहोत. भाग 4 मध्ये दिले राज्य नीती निर्देशक तत्व, ठीक आहे, राज्याचे नीती निर्देशक तत्व. कलम 36 ते कलम 61 पर्यंत दिलेले आहेत. भाग 5 मध्ये दिले केंद्र सरकार, ठीक आहे, केंद्र सरकार दिले. आता कसं लक्षात ठेवायचं, इंडियाची स्पेलिंग काढा. इंडियाच्या स्पेलिंग मध्ये 5 आहेत आणि 5 पुढे ट्रिक्स सांगेल मी तुम्हाला कशी लक्षात ठेवायची. 5 आहेत आणि 5 म्हणजेच केंद्र सरकार. केंद्र सरकार बघा त्याच्यामध्ये कलम 51 ते कलम 151 पर्यंत दिलेले आहेत भाग 5 मध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर बघणार आहोत भाग 6 राज्य सरकार. राज्य सरकार कलम 51 तर 151 तर 237 याच्यामध्ये सर्व राज्य सरकार दिलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही विचार करणार कलम 7 भाग 7 मध्ये दिले आहेत देशी रियासत बरोबर संबंध. आपल्याकडे देशी म्हणजे राजे होते, बरोबर आहे, काही राजे होते, मग राज्यांबरोबर कसे संबंध प्रस्थापित करायचे ते भाग 7 मध्ये दिलेत. कलम 223. मात्र आता तुम्हाला माहित असेल की आता देशी रियासत राहिलेल्या नाही आहेत, म्हणून हा भाग आणि हे कलम सुद्धा काय करण्यात आलाय, काढून टाकण्यात आलाय. त्याच्यानंतर भाग 8 मध्ये दिलेत केंद्रशासित प्रदेश. कलम 39 ते कलम 42. त्याच्यानंतर कलम 9 मध्ये दिले स्थानिक स्वराज्य संस्था. कलम 243 ते 243 न पर्यंत दिलेले आहेत, ठीक आहे. तर आपण स्थानिक स्वराज्य संस्था जेव्हा शिकणार आहोत पंचायत राज त्याच्यामध्ये हे डिटेल डिस्कस करू. बघा त्याच्यानंतर कलम 9 झालेत. कलम 10 मध्ये दिलेत एससी आणि एसटी, ठीक आहे. कलम 10 मध्ये काय दिलेलं आहे, एससी आणि एसटी. कलम 244 ते 244 असे 2 कलम दिलेले आहेत. त्याच्यानंतर भाग 11 मध्ये दिलेत केंद्र राज्य संबंध, ठीक आहे. असं लक्षात ठेवा की केंद्र राज्याचा संबंध करण्यासाठी भरपूर लोकांनी 11 रुपयाचा दक्षिणा दिली मंदिरांमध्ये, ठीक आहे. असं काहीतरी तुम्ही जुगाड लावून लक्षात ठेवू शकतात, काहीतरी ट्रिक्स बनवावी लागेल तेव्हाच ते काय राहील, लक्षात राहील, ठीक आहे. मग केंद्र राज्य संबंध मी असं लक्षात ठेवतो की केंद्र राज्य संबंध चांगले राहण्यासाठी भरपूर लोकांनी 11 रुपये दक्षिणा मंदिरामध्ये दिली. कलम 245 ते कलम 263. त्याच्यानंतर कलम 12 मध्ये वित्तीय आणि संपत्ती वाद म्हणजे केंद्र आणि राज्यामध्ये जे काही वित्त संबंधात किंवा संपत्ती संदर्भात वाद असतो तो. कलम 264 ते 300 पर्यंत, ठीक आहे. भाग 13 मध्ये आहेत व्यापार आणि प्रवास. कलम 301 ते 307. भाग 14 मध्ये आहे केंद्र आणि राज्याच्या अधीन सेवा म्हणजे आपल्या भाषेत आपण त्याला एमपीएससी यूपीएससी म्हणतो, बरोबर आहे, सर्व लोकांचं स्वप्न असतं. कलम 308 ते 323. भाग 15 निवडणुकांमध्ये आहे कलम 324 ते कलम 329. भाग 16 मध्ये आहेत काही राज्यांसाठी विशेष उपबंध, ठीक आहे, काही वर्गासाठी विशेष उपबंध आहेत. कलम 330 ते 332. भाग 17 मध्ये आहेत राजभाषा, ठीक आहे. कलम 343 ते 351. सध्या किती राजभाषा आहेत, जेव्हा संविधान स्थापन झालं होतं तेव्हा मूळ भाषा किती होत्या, राजभाषा म्हणून किती भाषांना मान्यता होती, 14 भाषांना मान्यता होती. 14 राज्य होते, 14 भाषा होत्या आणि 14च सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होते, ठीक आहे, त्या काळामध्ये. आज किती भाषा आहेत मला कमेंट करून सांगा. भाग 18 आणीबाणी, ठीक आहे. कलम 352 ते 360 सर्वांना माहित असेल, पण भाग कशामध्ये, 18 मध्ये आहे. आणीबाणी इज इक्वल टू 18 लक्षात ठेवण्याचा काय करणार आहात, प्रयत्न करणार आहात. बघा त्याच्यानंतर भाग 19 मध्ये वरती जे 18 पर्यंत झालेलं आहे ते जे राहिलं असेल ते सर्व कशामध्ये आहे, जे काही शिल्लक असेल ते सर्व कशामध्ये आहे, भाग 19 मध्ये आहे. कलम 361 ते 367. भाग 20 संविधान संशोधन. भाग 20 मध्ये माहित असेल संविधान संशोधन कशानुसार होतं, कलम 68 नुसार होतं. भाग 21 मध्ये काय अस्थायी विशेष उपबंध आहेत 369 ते 392 आणि काही संक्षिप्त नावं असतात 392 ते 395 यानुसार भाग 22
भाग 22 दिलेली आहेत. भाग 23 आणि भाग 24 मला कमेंट करून सांगा किंवा कॉल करून सांगा. आता कसे लक्षात ठेवणार बघा, लक्षात ठेवण्याचे जनरली काय लक्षात ठेवू शकतो की आपण 11 रुपये आयर केला किंवा 11 रुपये दक्षिणा घातली, गिफ्ट केलं तर केंद्र राज्य संबंध चांगले होतात असं लक्षात ठेवा. आणि 5 नंबर कसं बघा, इंडियाची स्पेलिंग जर तुम्ही काढणार तर इंडियाच्या स्पेलिंग मध्ये 5 शब्द आहेत, म्हणजे 5 म्हणजे काय, केंद्र सरकार. केंद्रानंतर कोण इम्पॉर्टन्स येतं, राज्य सरकार. भाग 6 मध्ये काय, राज्य सरकार. राज्यानंतर कोण इम्पॉर्टन्स येतं, राजा. भाग 7 मध्ये. भाग 8 मध्ये काय, केंद्रशासित प्रदेश. राजानंतर इम्पॉर्टन्स काय, केंद्रशासित प्रदेश. बघा पहिले केंद्र सरकार, राज्य सरकार, मग राजा, मग राजानंतर मग केंद्रशासित प्रदेश. मग 9 मध्ये काय असेल, स्थानिक स्वराज्य संस्था. केंद्रानंतर केंद्रशासित प्रदेश नंतर खालचा स्तर काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्था. आणि भाग 10 मध्ये काय, SNST उपबंध. सो हे 1 ते 22 भाग आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस केले. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू फॉर प्रवीण अकॅडमी.